पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्क कमी करत मोदी सरकारनं पेट्रोलचे दर 9.5 रुपये आणि डिझेलचे दर हे 7 रुपयांनी कमी केले. यानंतर भाजपच्या नेत्यांनी भाजपेतर राज्यांमधील सरकारांनीही पेट्रोल आणि डिझेलवरील कर कमी करून दिलासा द्यावा अशी मागणी केली. पण केंद्र सरकारने केलेली दरकपात ही केंद्र आणि राज्य या दोघांची मिळून असल्याची माहिती माजी केंद्रीय अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी दिली आहे. उत्पादन शुल्कातील वाटा हा राज्यांनाही जात असतो, त्यामुळे ही कपात केंद्र आणि राज्य मिळून आहे असं चिदंबरम यांनी म्हटलं आहे. सुखासारखे भाजपचे लोक प्रश्न विचारतात की वॅट कधी कमी करणार. वॅट हा ऍड वेलोराम आहे. जितका अबकारी कर कमी होत जाईल त्याच्याच तुलनेमध्ये हा सुद्धा कमी होत जाईल दरानुसार, त्यामुळे तो ऑटोमॅटिकच कमी होणार आहे, कमी करण्याची गरज नाही आहे. पण आमची मागणी अशी आहे की 2014 नंतर $111 पर बॅरल असलेलं कच्चं तेल हे $18 खाली आलं. त्यावेळेस आपण सातत्यानं 3 रुपये 48 पैसे 9 रुपये 56 पैशावरनं 32 रुपये 90 पैसे आणि 31 रुपये 80 पैशापर्यंत टॅक्स अबकारी कर वाढवला. 1 रुपया रोड इन्फ्रास्ट्रक्चर हा 18 रुपयापर्यंत नेला. नव्यानं ॅग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर सेस हा 2 रुपये आणि 4.5 रुपये लावला. हे सगळं रद्द करून आपण 2014 स्थितीवर 3 रुपये 46 पैसे 9 रुपये 56 पैसे पर आणत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं लोकांना दिलासा मिळणार नाही. त्यामुळे मोदी सरकारला राज्यांवर बोजा न टाकता दर कमी करायचे असतील तर इंधनावरील उपकर कमी करावा असा टोलाही त्यांनी लगावला आहे. तसेच मोदी सरकारने जनतेची फसवणूक थांबवावी असं आवाहनही काँग्रेसनं केलं आहे. गॅस सिलेंडरवर GST असतो 5%, 2.5% CGST, 2.5% SGST आणि सबसिडी असते. ती सबसिडी आपण बंद केली. आमच्या काळामध्ये 46,000 कोटीपेक्षा जास्त सबसिडी आम्ही देऊन सामान्य लोकांना दिलासा दिला होता. ते तिकडे 1100 पर्यंत घेऊन जायचा आणि मग 200 रुपयाचा दिलासा दिल्याचं क्रेडिट घ्यायचं, ही फोकनाळबाजी केंद्र सरकारने बंद करावी आणि पूर्ण सबसिडी जी UPA काळामध्ये होती, काँग्रेसच्या काळामध्ये होती, ती रिइन्स्टिट करावी. दुसरीकडे सामान्य लोकांनाही ही दरकपात कमी असल्याचं वाटतंय. गेल्या काही महिन्यात पेट्रोल डिझेलचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, त्यामुळे एवढ्या कमी कपातीमुळे दिलासा मिळणार नाही असं सामान्यांचं म्हणणं आहे. 9 रुपयांनी काय एवढं फरक पडत नाहीये. सामान्य माणसाला 9 रुपये म्हणजे काय खूपच, म्हणजे निदान अजून तरी भाव कमीच झालं पाहिजे, 100 च्या आत तरी आलंच पाहिजे जसं पहिलं रेट्स होतं. कारण 9 रुपयांनी आता सिलेंडरचे भाव, पगार सोडून सगळ्याचे भाव वाढत आहेत. सध्या स्थिती अशी आहे की टॅक्स जास्त आहे आणि पेट्रोलची खरी प्राईस कमी आहे टॅक्सपेक्षा. ही कमीत कमी लेवलवर आली दोन्ही सेम तरी सुद्धा पेट्रोल आम्हाला परवडेल. भाव जास्त वाढल्यामुळे कमी झाले एक दिलासा नाही आहे कमी झालेलं एवढं, याच्यापेक्षा अजून कमी झालं पाहिजे पेट्रोलच्या. हा 100 च्या आत गेलं समाधानी होईल. पेट्रोल डिझेलचे दर कमी झाले असले तरी ती पूर्वीच्या किमतीला म्हणजे 100 रुपयांच्या आत आलं पाहिजे असं सामान्यांना वाटतंय. तसेच विरोधकांनी सरकारचे आकड्यांचे गणित खोडून काढल्यानं पेट्रोल डिझेलवरील केंद्राची दरकपात ही फसवणूक आहे का असा प्रश्न आता उपस्थित केला जातो आहे. ब्युरो रिपोर्ट, मॅक्स महाराष्ट्र.